रक्षाबंधनला आपण बाहेरची मिठाई विकत आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी नारळाची वडी बनवणार आहोत. अगदी रसरशीत अशी. ती अगदी खायला खूप भारी लागते आणि करायला पण सोपी अगदी. नमस्कार, मी आशा. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल नारळाची वडी. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी ते ओल्या नारळाचा चव 4 वाटी घेतला आहे, फोडून घेतला आहे. तो मी नारळाचा चव कसा तयार केला हे तुम्हाला सांगते. मी नारळ फोडून घेतला, त्याचे असे तुकडे केले आणि किसणीच्या साहाय्याने याचा काळा भाग काढून घेतला आणि खोबरं किसून घेतलं. आता ज्या वाटीने नारळाचा चव मोजून घेतला आहे त्याच वाटीने 2 वाट्या साखर घेतले आणि त्याच वाटीने 2 वाट्या दूध घेतले. अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली. ड्रायफ्रूट घेतले, तिथं काजू आणि बदाम कापून. वेलची पावडर घेतले आणि गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या तिथे सुकलेल्या आहेत त्या. साजूक तूप घेतले, ते 2 चमचे वापरणार आहोत आपण. आणि मी इथे डबल लेअरची वडी बनवणार आहे, त्यासाठी मी कलर घेतला आहे. इथे मी एक कढई घेतले, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकते. तूप तापलं की त्याच्यामध्ये नारळाचा चव टाकून घेते. आता हा चव 10 मिनिटं चांगला फ्राय करून घ्यायचा, त्यातला पाण्याचा मॉइश्चर कमी होईपर्यंत, आणि मंद गॅसवर घ्यायचं. असं सतत हलवायचं म्हणजे खाली लागणार नाही ते. आता आपल्याला कलर बदलायचा नाहीये. आता ह्याच्यामधलं पाण्याचं मॉइश्चर जरा कमी झालंय. आता त्यामध्ये टाकू साखर. आणि परत आपण 5 मिनिटं मिक्स करून घेऊ. साखरेमुळे मिश्रणाला पाणी सुटलं आणि मिश्रण ओलसर झाले बघा. आता ह्याच्यामध्ये टाकू दूध. दूध मी साईसकट घेतलंय म्हणजे चव चांगली येते. गॅस करू फास्ट आणि हे मिश्रण 5 मिनिटं आणखी आपण हलवून घेऊ. त्याला सतत हलवत बसायचं म्हणजे खाली लागणार नाही ते. आणि आपल्याला मिश्रण रसरशीत करायचं आहे, एकदम सुकं करायचं नाहीये. हे साखर आणि दूध आपण मिक्स करून घेतले चांगलं. आता ह्यामध्ये टाकू मिल्क पावडर. ती पण 5 ते 6 मिनिटं चांगली मिक्स करून घेऊ. आपलं सारण तयार झाले का आपण ते चेक करू. आता थोडं हे घ्यायचं सारण आणि एका भांड्यात टाकायचं आणि त्याची गोळी करून बघायची. गोळी परफेक्ट झाली की आपलं सारण तयार आहे. आता ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकू आणि काजू बदामचे काप. आता ह्याला चांगलं मिक्स करून घेऊ. आता गॅस बंद करते मी. आता हे चांगलं मिक्स झाले. आता एका भांड्यात अर्धा आपण सारण काढायचं आणि दुसरं सारण राहील त्याच्यामध्ये कलर टाकायचा आपल्याला. आणि हे गरम आहे तोपर्यंत थापून घ्यायचं. हे चांगलं मिक्स झाले. आता थोडं सारण मी काढून घेते एका भांड्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये थोडं कलर टाकू आणि ते चांगलं मिक्स करून घेऊ. गॅस बंद आहे.
आता कलर पण आपला चांगला मिक्स झालेला आहे. आता आपण वडी थापून घेऊ. मी भांडं घेतले, त्याच्यामध्ये बटर पेपर टाकले. आता त्याच्यावरती आपण एक काजू बदाम टाकू आणि गुलाबाच्या पाकळ्या. काजू बदाम टाकलेत आणि गुलाबाच्या पाकळ्या. आता हे गुलाबी कलर घेतले ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि याला चांगलं असं थापून घेऊ. आता दुसरा लेयर टाकू. तर त्याला पण असं सारखं अगदी थापून घेऊ. चारी बाजून सारखं करायचं. त्याला चांगलं सेट करून घेऊ. आता ह्याच्यावरून परत बदाम आणि काजू टाकू थोडेसे. आणि गुलाबाच्या पाकळ्या. आणि हे दाबून घ्यायचं खाली. खोबऱ्याचं सारण आपण सेट करून घेतले. आता ह्याला 10 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवू. 10 मिनिटं मिश्रण मी फ्रीजमध्ये थंड करून घेतले. आता ते एका ताटलीमध्ये आपण पलटी मारून घेऊ. आता ह्याच्यावरचं बटर पेपर काढू आणि वड्या पाडायला घेऊ आपण. आता आपण वड्यांच्या आकारात आपण कट करून घेऊ. आता ह्या साईडने कट करू. आपले रक्षाबंधन स्पेशल खोबऱ्याच्या नारळी वड्या रसरशीत तयार आहेत. रक्षाबंधन स्पेशल आपली रसरशीत नारळ वडी तयार आहे.